नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे सिमला मिरचीची भाजी. सिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी सिमला मिरची धुवून कापून घ्यायची आहे. एक बटाटा कापून घेतला आहे आणि नंतर धुवून घेतला आहे. चणा डाळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली आहे. इथे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घ्यायचे आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर जाडसर ठेचून घेतलेली मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. आता यामध्ये बटाटा घालून भाजून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. शिमला मिरची घातली आहे. भिजवून घेतलेली चणा डाळ घालायची आहे. थोडं मिक्स केल्यानंतर मीठ घालायचं आहे. सर्व भाज्या 2 मिनिटं चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. पाव ग्लास पाणी इथे मी घातलं आहे. झाकण ठेवून 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. भाजी चांगली शिजली आहे. आता यामध्ये ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. खूप टेस्टी अशी शिमला मिरचीची भाजी तयार आहे. शिमला मिरचीच्या भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनची घंटी दाबून ठेवा. त्यामुळे माझी प्रत्येक रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेल.